रस्ता बंद आहे, आतमध्ये कुणाला भी जाता येणार नाही. मग आतला केरवारा काय तुझा आजा काढणार आहे का? माझा आजा करल नाही तर पंजा करल, पण तू तर आतमध्ये अजिबात जायचं नाही. हे ठरवणारी तू कोण ग? आता मालकीनबाई इथं नाही म्हणल्यावर समद्या गोष्टी मलाच बघावं लागतील ना. हो का? तू काय मुक्त्यार पत्र घेतलंय का काय त्यांचं? त्यांनी दिलं नसलं तरी मी घेतलं आहे. हे बघे माझ्याकडे ये नाही, चल बाजूला. होणार नाही, पाहुणे सांगितलं ना बाजूला म्हणून. होणार नाही. अरे जेवायला वाडा. लवली तू इथं काय करायला? मालकीनबाई ना वाचवताना हाताला मार लागलाय, त्यामुळं स्वयंपाक पण बनवता येई ना. मालकीनबाई म्हणल्या रेस्ट हाऊस वर जा आणि जेवून घे. राजमा वाड्याला हादडायला. राजमा कान मागून आली आणि लई तिकट झाली. ए शान्या नीट बोलायचं. अरे वा, मालकीनबाई असल्यावर आणि हुकूम देतेस. हा बरोबर, राजाच्या घरात काही चालत नव्हतं ना. ए लावली उपाशी पोटी जायचं आहे का? खरं बोलणार मिरची जोमली. कोण आहेस तू? पाहुणे कोण आहेस? मला घराच्या बाहेर काढणारी? बघायचंय तुला. अरे हिंमतच नाहीये, नुसतं तोंडाचे वाप आहेत. हिंमत बघायची ना तुला माझी. चल बाहेरच काढते तुला आता. चल कुठे घेऊन चाललीस त्याला? इकडे कोणी बी नाही, आता कोणी बी नाही. पाहुणे ऐक माझं. पाहुणे पाहुणे पाहुणे. अरे पाहुणे सावकाश ना. निघत ना पाहुणे. पाहुणे माझा हात तू. पाहुणे पाहुणे थांब. पाहुणी अगं काय खुळाबाणी करायलीस? त्याला जेव तरी दे. त्याचा उजवा हात शाबूत आहे, त्याचं तो बनवल आणि खाईल. अगं पाहुणे उजवा तर नाही जमत. समजत समज. ओ हात कुठं चाललात का? आता काय तुला विचारून आज जाऊ काय मी? नाही तसं नाही, पाहुणे बघाना हाकलून द्यायली. लई जागाऊपणा करायलाय हा. ए तुमचं काय ते तुम्ही बघून घ्या, मला काय सांगू. सोबत सोबत राजमा सोबत हात चालले. ते आत गेलेत आणि तू बाहेरच. मला बी मॅडम साहेबांसारखं भासवायला लागले का काय? नाही मला काय गोळ्या नाही खायच्या मग.